इंदापूर तालुक्यामध्ये डाळज नंबर 2 या ठिकाणी डाळज नंबर 3 या ठिकाणी गणेश जगताप यांच्या गोठ्यावरती आजच्याला समक्ष भेट देऊन माझ्याबरोबर जिल्हा परिषद आमचे सहकारी जिल्हा परिषद सदस्य बंडगर नाना आणि गणेशजी कदम यांच्या समवेत आमचे सर्व पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर्स वगैरे यांच्याबरोबर येऊन गणेश जगताप यांच्या गोठ्यावरती समक्ष येऊन भेट दिली। जनावरांची पाणी करत असताना आज त्यांच्या गोठ्यामध्ये जवळजवळ 33 जनावरं होते, परंतु दुर्दैवाने त्यांच्या गायींना घटसर्पाचा आजार आला आणि आजार आले असताना आमच्या डॉक्टरांनी देखील चांगल्या त्यांना स्टेटमेंट केली, परंतु त्यांच्या गोठ्यामध्ये जवळजवळ 16 गायी ह्या त्या आजाराने दगावलेल्या आहेत। परंतु येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही पुणे जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाच्या वतीने यांना आजच्याला जे त्यांच्या गायी आहेत त्यांना कुठल्या प्रकारचं आम्ही औषध किंवा त्यांना उपचार कमी पडून देणार नाही, आज या ठिकाणी असं आश्वासन देतो। आणि ज्या त्यांच्या गायी दगावलेल्या आहेत, 16 गायी दगावलेल्या आहेत, पुणे जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाच्या वतीने नाविन्यपूर्ण योजना आम्ही काढलेली की अपघाती जनावरांना 15,000 रुपयाचं अनुदान आम्ही मदत म्हणून देणार आहोत। तर ह्या आजच्याला तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, जिल्हा परिषद सदस्य आहेत, मालक आहेत की कुठल्या प्रकारचं घाबरून न जाता आमच्याकडनं जितकी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आम्ही तुम्हाला करतो।